नागपूर आसा तर नागपूर म्हणटकीर संत्रां देशान संत्रां बरी क्वॉलिटीची खंय मेळटात तर नागपुराक मेळटात। ताका लागून नागपुराक मोठ्या प्रमाणाचेर संत्र्याच्यो बागो आसात, थंय बरे बरे प्रयोग चल्ल्यात। सरकारी प्रयोग करता, खाजगी प्रयोग करता। आमी जे पळय आज फार्म पळयलें आयरिश हें ताचें नांव, आयरिश फार्म, थंय एका सामान्य मनशान जो एग्रीकल्चर डिपार्टमेंटान काम करता तो भायर सरलो आनी ताका दिसलें की अशें तरेचें एक प्रशिक्षण केंद्र चलोवपाक जाय। आनी ताणें ह्या फार्मान भितर वेगवेगळे प्रयोग संत्राचेर केले, मोसंबीचेर केले आनी वेगवेगळे तरेन तो नॅचरल फार्मिंग कशें करपाचें तें प्रशिक्षण दिता। सतत जवळ जवळ 10,000 लोक प्रशिक्षण घेवन गेल्यात। एक जवळ जवळ 10 वर्सान एक बरें केंद्र कशें उबारप हाची देख ताणें दिल्या। आनी संत्राची क्वॉलिटी तुमी पळयल्या, आमी तुमकां दाखयल्या आज वेगवेगळे तरेन संत्रां कशीं आसात। बरे तरेन संत्रां जावप, एका झाडाक जवळ 200-300 संत्रां लागतात। ल्हान झाडां व्हडलीं जावपाक दिवप ना, तितलीच सारकें ट्रीम करप, तितल्याच तरेन बरे तरेन येवप। हें जें पळय कितें संत्राचे प्रयोग आहा न्ही ते महाराष्ट्रांत चल्ल्यात। आनी हाजो तर महाराष्ट्रांत सहज सोंपे कामगार मेळटात, सहज जमीन मेळटा अशेंय न्ही आं। आतां लोक गायी पोसनात, आतां संत्र्यांचेर प्रयोग जातात सरकारी, पण ते प्रयोग शेतकऱ्यां पर्यंत पावता कितें हाच्या संदर्भान सारकी म्हायती मेळना। प्रयोग लोकां कडेन ते पावच नात अशे तरेची म्हायती मेळटा। सो हाजे फुडें अस्तित्व संत्रांचें किंवा पिकांचें महाराष्ट्रांत पळय जें जाता तें कशें आसतलें हो प्रश्न आसा। त्याच प्रश्नाचेर आमी आज वेगवेगळे तरेन विशय समजून घेवया। सर, आधी आपला संत्रा जो आहे तो भूतानला निर्यात व्हायचा, पण जेव्हापासून तिथे सत्ता बदल झाली तेव्हापासून अगदी वैमनस्य त्या सरकारने घेतलं आणि संत्र्याची निर्यात जवळजवळ बंदच झाली। आणि त्यांनी जो आपल्यावर टॅक्स लावलेला आहे आयात करण्याचा, तो 1 किलोला जवळपास 70 ते 80 रुपये किलो पडतो। म्हणजे त्यांना आपला संत्रा नको आहे, त्यामुळे इथे रेट जे आहे ते रेट पडले आपल्या इथले मेन। आणि तिथे जे संत्र्याची जागा जी आहे, भूतान मधला एक छोटा संत्रा आहे तो चटुकी नावाचा, तो संत्रा तिथे यायला लागला, कारण ते 1 दिवसाचं अंतर आहे। तर त्यामुळे आपले रेट जरा इथले बांगलादेश निर्यात न झाल्यामुळे कमी झाले। बांगलादेश की भूतान म्हणतात? भूतानचा संत्रा तिथे यायला लागला अलीकडे। मग आता छटुकी म्हणून आहे, पण आपला बांगलादेशला जायचा, आपला बांगलादेशला जायचा, त्यामुळे रेट चांगले मिळायचे। म्हणजे साधारणतः किलो मागे 20 रुपयाचा तरी फायदा शेतकऱ्यांना व्हायचा। पण ती निर्यात जवळपास बंद झालेली आहे, कारण त्यांनी आयात कर जो आहे तो फार जास्त वाढवला आहे। आधी किती लोक देशामधले शेतीवर अवलंबून होते? सर, जर काळ आपण 1971 चा पाहला, 71-80 पर्यंत वगैरे, तर 70% पॉप्युलेशन आपली जी आहे ती शेतीवर अवलंबून होती। आज जी आहे ती साधारणतः 45-46% पॉप्युलेशन अवलंबून आहे। आणि प्रगत राष्ट्राचा जर विचार केला, आपण विकसनशील आहे, आपल्याला विकसित राष्ट्र बनायचं आहे, तर 20% पॉप्युलेशन ही शेतीवर असायला पाहिजे। आणि ते धोरण सरकारचं दिसतं, त्याच्यामुळे शेतीचं अवलंबित्व कमी करायला पाहिजे। आणि आपल्याला जे वाटतं की शेतीचं अवलंबित्व कमी झालं तर उपासमार होईल, असं काहीच नाही। जगामध्ये असे भरपूर राष्ट्र आहे की जिथे लोकसंख्या इतकी कमी आहे आणि त्यांच्याकडे क्षेत्र भरपूर आहे, त्यामुळे अन्नधान्य आयात निर्यात हे होतच राहणार। गॅट करारानुसार आपल्याला वागावं लागेल, त्यावर बंदी आणता येत नाही। तर त्यामुळे थोडंसं ते धोरण एका दृष्टीने बरं वाटतं। इथे जो काही भाजीपाला होतो तो त्या काउंटरला जातो, मेथी, पालक, धनिया। आणि शेतकऱ्याला सध्या परवडून हे असं हे एक यंत्र आहे, पॉवर टिलर। म्हणजे एका बैलाचं काम, जोडीचं काम करता येईल। म्हणजे वखरणी, दांडा फाडणे, स्प्रेचं पण काम होतं याच्यामध्ये। टिलर आहे ना, पॉवर टिलर, याला सबसिडी आहे। VST doing well, very well. इथे कोबी लावलेली आहे, आंबा आहे, त्यानंतर पपई आहे, तसे मेथी आहे मधात। या पद्धतीने केलं आणि तिथे वर्षभर ते जमीन झाकलेली पाहिजे।
म्हणजे आता पीक न होण्याचं मी सांगतोय तुम्हाला थोडक्यात, की शेती मागं काय येऊन राहिली. जमिनीमध्ये एक जे म्हटलं मी ऑर्गॅनिक कार्बन नाही आहे, तर हे ऑर्गॅनिक कार्बन जे आहे हे जमिनीतल्या सूक्ष्म जीवाणूचं खाद्य आहे. आणि हे सूक्ष्म जीवाणू जे काही आपण रासायनिक खत देतो त्याचं विघटन करून झाडाला देतात. आता याच्यामध्ये काय झालं की ऑर्गॅनिक कार्बन नसल्यामुळे जीवाणूचं खाद्य नाही, तर जीवाणू कमी झालेली आहे. आणि अलीकडे तर काही ठिकाणी जीवाणूच राहिलेले नाहीये. त्याच्यामुळे ते जीवाणू वाढवणं आवश्यक आहे. तर त्यासाठी एक आपण जीवामृत सांगतोय. जीवामृत मध्ये जी आहे ती जंगलातली माती वापरतो, कारण जंगलात जीवाणू उरलेले आहे. त्या पद्धतीने ते शेतीत वाढवायचे. जीवाणू का नाहीसे झाले जमिनीत? कारण याच्यात सर केमिकलचा वापर खूप अवास्तव्य केला गेला आणि शेणखताचा वापर फार कमी झाला. शेणखत, काडी कचरा याचा कमी झाल्यामुळे जीवाणू कमी होत गेले, त्यांचं खाद्य मिळालं नाही त्यांना. आणि तुम्ही असं म्हणता ना की गावामधल्या गायींचं प्रमाण कमी झालं, अगदी सर. त्यामुळे सुद्धा हे जे काही नॅचरल जमिनीला पोषक काही मिळायचं, बरोबर. शेण असो किंवा हम्म. त्यांचं मूत असो, हा हा हे सगळं कमी झाल्यामुळे पण अगदी. इफेक्ट आहे ना. काय होतं सर, आता जसं मलाही लहानपण आठवतं माझं, की प्रत्येक घरी जवळपास गायी होत्या, 2 तरी गायी होत्या, बैल जोडी होती, किंवा काही कम्युनिटी स्पेशल जसे धनगर होते, बकऱ्या मेंढ्या ठेवायचे. ते बंद झालं. इव्हन गावामध्ये तेव्हा डुकरं पाळल्या जायचे. आता गावामध्ये डुकरं नाही, ते पण सोडून दिले त्यांनी. म्हणजे ते पण खत वापरात यायचं, जे डुकरं पाळायचे गावामध्ये. आणि घरी ज्या गायी राहायचं तर त्याचं शेणखत शेतात जायचं. आणि दूध जे आहे ते घरी मुलाबाळांना जायचं. दूध, तूप, दही हे घरी राहायचं, म्हणजे आरोग्य पण चांगलं राहायचं. आणि त्यावेळेस रसायन कमी वापरलं जायचं, म्हणजे घरचंच धान्य. आता एक साधं उदाहरण सांगतो. व्हिटॅमिन ब्युटेल मॅक्झिमम कमी आहे. आपल्यातही निघालं असेल कधी, कारण त्याने विस्मरण होते. व्हिटॅमिन ब्युटेल हे उडदाच्या डाळीमधून मिळतं. आता उडदाची डाळ किती खातो वर्षभरातून, फार एखाद्या पंजाबी धाब्यावर गेलो तर आठवतं काली दाल म्हणून. तर ते खाणं कमी झालं आणि आपल्या इकडे न्यूट्रिएंट डेफिशियन्सी सुरू झाली. पण ह्या गायी वगैरे सोडून देण्याचं कारण काय? आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये तरी शेती, जमिनीशी निगडीत जी कामं आहेत, व्यवसाय आहेत, ते चालू ठेवले आहेत लोकांनी. तर काय झालं सर अलीकडे, की शेतीमध्ये शेतमालाला भाव नाही, पाहिजे तसं उत्पन्न येत नाही, म्हणून नवीन पिढीचा त्यामध्ये एक इंटरेस्ट नाही आहे शेती करण्यामध्ये. आणि करायला कोणी नसल्यामुळे त्या गायी विकल्या जातात. आणि काही त्यातली बरीचशी पिढी बाहेर निघालेली आहे, त्यामुळे मग ते कोणी शेती विकायला लागलं, कोणी ठेक्यानं द्यायला लागलं. तर त्याच्यामुळे गायी अगदी बंद झाल्या ठेवणं. हे आता नॅचरल जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये केवळ निसर्गातून मिळणारच तत्व वापरता ना? बरोबर. नॅचरल फार्मिंग मध्ये जे काही शेतामध्ये असेल तेच वापरायचं हे अपेक्षित आहे. आणि मला ते पण सांगा ना, सेंद्रिय आणि नॅचरल शेती, अच्छा, याच्यामधला फरक जरा. सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा सर शेतातलंच वापरायचं, पण याच्यामध्ये जे जमिनीमधले काही जीवाणू आहे, जसं ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, मायकोरायझा आहे, या पद्धतीचे जीवाणू आपण तयार करून ते शेतामध्ये पुन्हा वापरू शकतो. पण नैसर्गिक शेतीमध्ये हे अपेक्षित नाही की ते काही तयार करावं. म्हणजे जो पालापाचोळा वगैरे जे आहे तो शेतातला शेतातच पडू द्यायचा, किंवा बाहेरून जरी आणलं आच्छादन करायला तर ते नैसर्गिकच आहे. तर जमीन ही आच्छादित ठेवायची वर्षभर, ओपन ठेवायची नाही. त्याच्यामुळे काय होईल की कुजेल ते, आणि तिथे ऑर्गॅनिक कार्बन तयार होईल, आणि ओलाव्यामध्ये सूक्ष्म जीवाणू वाढतील. आणि रासायनिकची फवारणी करायची नाहीये आपल्याला. फवारणी करायची आहे तर निंबोळी अर्क आहे, करंज आहे, तर अशाची फवारणी करायची. त्याच्यामुळे मित्रकिडी वाढतील. जसं काही क्रायसोपा आहे किंवा लेडी बर्ड बिटल आहे, हे अळीचे अंडे खातात. तर या पद्धतीनं ते कंट्रोल होईल त्यात. आता इव्हन आपण कमी खर्चामध्ये, आता होतं काय की जसं माझं वैयक्तिक मत आहे की व्यवसाय म्हटलं तर फायदा भेटला की त्याचा प्रसार होतो. काही गोष्टीमध्ये फायदा नाही म्हणून त्याचा प्रसार होत नाही, सर्व ते यंत्रणेवर येऊन पडतं. हे चिकट सापळे आहेत, निळे पिवळे, फार कामाचे आहे, अगदी 60% खर्च कमी करतं. हे लावले की याच्याकडे किडीचे फुलपाखरं जे आहेत ते उडत येतात आणि ते इथे येऊन चिपकतात. ते पुन्हा उडू शकत नाही, ते मरतात. म्हणजे पुढे मॅटिंग होत नाही, तर ते पुढे प्रोडक्शन त्यांचं जनरेशन वाढणार नाही. त्या निळ्यामध्ये जे दिसतं त्याच्यामध्ये एक नागअळी येतं, पालकच्या भाजीवर वगैरे दिसतं नागमोडी असं पांढरं, ते क्लोरोफिल खात चालतं. तर त्या नागअळीचा पतंग आणि एक काय ब्लॅक थ्रिप्स येतो, त्याचा पतंग तिथे अडतो त्यात. आणि बाकी जे आहे याच्यामध्ये थ्रिप्स आहे, व्हाईट फ्लाय आहे, तर ह्या अशा ह्याचा पतंग याच्याकडे येतोय. तर हे फार चिकट सापळे फार प्रभावी आहे यासाठी नियंत्रित करायला. फार्मिंग हे त्यामुळे प्रोडक्ट किंवा हा जो माल आहे तो महाग होतो, फार हो महाग होईल सर अगदी, कारण उत्पन्न कमी होईल. त्यामुळे शेतकऱ्याला रेट चांगला मिळाला तर त्याचा इंटरेस्ट राहील. म्हणून सांगताना मी तरी सांगतो त्यांना की अर्धा किंवा 1 एकर तयार करा आणि तेवढा आधी विका. तर त्यासाठी मला एक उदाहरण जे मिळालं आहे, गुजरातचे एक फार्मर आहे, आम्ही तिथे हालोल म्हणून जे आहे
ती पहिली युनिव्हर्सिटी आहे वर्ल्ड मधली नॅचरल फार्मिंगची. तिथे आम्ही ट्रेनिंगला गेलो होतो, तर तिथे मला एक शेतकरी भेटले वनराजभाई. त्यांचं मॉडेल मला फार छान आवडलं. त्यांनी काय देशी गाईचं दूध ते शहरात विकायचे. तर त्यांनी मग हे ट्रेनिंग घेतल्यावर त्यांना एक आयडिया आली, तर त्यांनी काय केलं की लिफलेट छापले आणि त्या ऑलरेडी ते पोहोचले होते त्या नोकर वर्गाकडे किंवा व्यवसाय वर्गाकडे की जे घेऊ शकत होते. त्यांना ते लिफलेट पोहोचवले की मी विषमुक्त भाजीपाला देणार आहे, तर तुम्ही एकदा माझ्या शेतावर या, मी तुम्हाला नाश्ता वगैरे ठेवेल, पिकनिक होईल. तर ते शेतकरी म्हणजे ते शहरातले आले फॅमिली घेऊन. त्यांनी त्यांना दाखवलं की मी जे बियाणं वापरतो ते लोकल बियाणं आहे, गावरानी. त्याला जीवामृत लावलेलं आहे, कुठलंही केमिकल लावलेलं नाही. तर त्यांनी एका एकरामध्ये 10 ओळी लावल्या प्रत्येक भाजीपाल्याच्या, आणि सांगितलं की मी हे पेरतो, तुम्हाला जेव्हा लागेल तर काढायच्या आधी मी पुन्हा एकदा बोलावेल. मग काढायच्या आधी पुन्हा त्यांना एकदा बोलावलं, सांगितलं यावेळेस मी जेवण ठेवेल. आणि तिथे माहिती दिली, एक पूर्ण कॅटलॉगच बनवला होता की आपल्या इथून जे हिरवी मिरची गेली ती परत आली, आंबा परत आला, कारण त्याच्यात केमिकल निघालं. कॅन्सर वाढत चालले पेशंट, वेगवेगळे डायबिटीज आहे किंवा वेगवेगळे रोग आहे, तर बीपी आहे, हे व्हायला लागले. ते व्हायला नको असेल तर आपण विषमुक्त खायला पाहिजे, आणि हे माझ्याकडे विषमुक्त आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी दररोज भाजीपाला देऊ शकत नाही, आठवड्यातून 10 किलो देईल. माझा रेट 50 रुपये राहील. बाजाराचा 100 असला तरी 50 राहील, 20 असला तरी 50 राहील. म्हणजे इथे रेट सिक्युरिटी झाली, आणि ते त्यांना सप्लाय करायला लागला. मग सांगितलं की उन्हाळ्यात भाजीपाला कमी पडत होता, तर मी पुन्हा एक लिफलेट काढलं आणि नॅचरल ब्रश, जे आपण लिंबाच्या काड्या फिरायला गेल्यावर किंवा बाबीच्या यांनी दात घासत होतो, त्याची माहिती दिली आणि त्या काड्या टाकल्या 10 किलो वेट पूर्ण करायला. आणि त्याचं मॉडेल सक्सेस झालं. बायोटेक्नॉलॉजी झालेला मुलगा शेतीत आणला पुन्हा. म्हणजे या पद्धतीचं जर केलं, विकू शकलो आपण जे पिकवतो ते, तर मग शेती परवडेल खर्च कमी करून. गोमूत्र आणि शेणामध्ये जितके जीवाणू आहेत फायदेशीर, तितके जर्सीमध्ये नाही आहे. सायंटिफिकरित्या प्रूव्ह झालेलं आहे. तर याच्यामध्ये कसं की पूर्ण जे गोठा धुतला जातो तर या टाक्यामध्ये येतं ते, आणि या टाक्यातून हा मडपंप आहे. तिकडे बटन दाबली की हे उचललं जातं, या टाक्यामध्ये येतं. आणि याला 1500 लिटरचा आहे. 2 किलो गूळ, 2 किलो डाळीची चुन्नी, म्हणजे याच्यात 4 प्रकारची डाळ, अर्धा किलो चना, मूग, उडीद, तूर, अशा पद्धतीची. हा, तर याला यात ठेवायचं आणि 2 वेळा त्या 5 ते 10 मिनिट मडपंपानी ढवळायचं याला, म्हणजे मॅन्युअली काही करायचं काम नाही. आणि मग याला पुन्हा तिसऱ्या टाकीत टाकायचा. हा वॉल इकडे टाकलाय, तो बंद केला आणि हा चालू केला की इकडे येतं, ते यात गाळलं जातं. आणि इथून पुन्हा चौथ्या टाकीतून फिल्टर करून, ते सँड फिल्टर आहे, तिथे सेंट्रलाइज युनिट आहे, तिथे जातं. आणि तिथून शेताला व्हॉल्व बनवलेले आहे वेगवेगळे, त्याद्वारे ते शेताला मिळतं. तर याच्यामुळे खर्च कमी होतो शेतकऱ्याचा बराचसा. आणि ऑर्गॅनिक कार्बन जे म्हटलं मी वारंवार, तो वाढतो याच्यामध्ये, आणि न्यूट्रिएंट पण मिळतं. तर लहान असताना याला फुलकिड्यांनी खाल्लेलं आहे. हे मोठं होऊन राहिलं, ते रन मोठे होतात. किती यील्ड असं खराब होतं? 20% याचं सर शेवटपर्यंत 40% पर्यंत जातं, जातं. जर याचं हे नाही केलं कमी करू व्यवस्थित. शकलं तरच. हा, कारण जसं मी ते ट्रॅप दाखवला, तो बॅडोरलूर म्हणतात त्याला, फळमाशीचा, ते 20% पर्यंत नुकसान करतं. ते एक आहे. आणि एक फ्रूट सकिंग मॉथ येतं, सायंकाळच्या वेळेस फुलपाखरू सुंदर उडतात, तर ते पण रस शोषतात, त्यांनी गळवतं. मेडिटेरियन मध्ये यील्ड जास्त होते, इथे ट्रॉपिकल मध्ये कमी होती. पेस्ट कंट्रोल केली तर यील्ड चांगलं होतं सर. मेन तेच आहे, टेक्नॉलॉजी व्यवस्थित वापरली म्हणजे कोणती पेस्ट कधी येणार ती यायच्या वेळेस जर आपण उपाययोजना केली तर मग नुकसान होणार नाही. संत्र्याला काय आहे सर, पहिला रुस्टॉक जो आहे हा जंबिरी आहे, आधी जो पारंपरिक वापरतात. तर याला डिंक्या रोग येतो, फायटोप्थेरा म्हणतो आपण, हा ससेप्टिबल आहे. आणि आता अलीकडे जो रंगपूर आहे आणि एक ॲलिमो निघाला आता, तर तो जो आहे तो रेजिस्टन्स आहे, तो रुस्टॉक वापरायला पाहिजे, ॲलिमो वापरायला पाहिजे, खूप चांगला आहे. ते झाड उंच वाढत नाही, बेगण्या लावायचं काम पडत नाही, आणि दरवर्षी येतं. छोट्या झाडाला किती तर याला आता 4 वर्षाचं झाड आहे सर हे. आणि हे बघून राहिले की हे बघा, स्टिकी ट्रॅप जे लावले ना, बघा कीड किती चिपकलेली आहे.
म्हणजे स्प्रेचं काम जे आहे ते नॅचरल वाचवतं. हायब्रिड आहे नाही हे नॅचरल हे कोणतं झाड कसं नाही याला कसं करतात की रुस्टॉक हा म्हणजे बडिंग हा हा म्हणजे रुस्टॉक वेगळा आहे आणि इथे याला डोळा बांधलेला आहे इथे कुठेतरी हा जो आहे रुस्टॉक आहे खालचा. सो ही व्हरायटी लोकल व्हरायटी ही लोकल आहे नागपुरी संत्रा जनरली. याच्यामध्ये दोन येतात, एक सीडलेस आहे ज्याच्यामध्ये बिया राहत नाही म्हणजे 2 ते 2.5 बी राहू शकतं आणि एक सीड्स आहे. सर खाऊन पाहिजे तर तोडून बघा ना तिकडं आम्हाला दाखवा ना. हा हो. आणि हे जे दिसतं ना याच्यामध्ये फळमाशी जी आहे ती फळमाशी याला डंख मारतं कलर घेतला की आणि गळतं, तर ते त्याचे ट्रॅप आहे. तर हा जो लूर दिसतो ना ठोकळा, तर याच्यामधून एक सेंट येतो, नराला वाटतं इथे मादी आहे, ते इथून घुसतं असं आणि आतमध्ये अडकतं. हे जे आहे ना हे पडलेलं दिसतात माश्या. हे बघा एक माशी फिरून राहिली, ही बाहेर निघू शकणार नाही. बरोबर. आणि पिकूर खाली पडतात. हा याला डंख मारला की ते खाली पडणार, म्हणून ते त्यासाठी ट्रॅप लावलेला आहे. आणि ही खात नसतात खाली पडले. नाही खाली पडलेलं काही नाही, तिचं कामच आहे ते फक्त डंख मारायचा. आता हे कॅपॅसिटीच्या तुलनेत जास्त झाले म्हणून हे स्टेकिंग लावलं लोड घेण्यासाठी. हा लोड घेण्यासाठी. त्यानंतर आता हे जे तुम्ही खाऊन राहिले ना, तर याच्या आतमध्ये रेषे निघतात ते धागे, ते आयुर्वेदामध्ये त्याच्यापासून औषध बनवतात जे हार्टच्या कमी येतं. म्हणजे कुठलीच वस्तू याची वाया जात नाही. हा हे मुद्दाम खातात. हा खायला पाहिजे ते. आणि बाकी उरलेला चौथा आहे तो पोल्ट्री फीड मध्ये वापरला जातो. आणि वाईन ज्या दिवशी बनेल त्या दिवशी संत्र्याच्या शेतकऱ्याचं भवितव्य चांगलं राहील. वाईन बनलेली आहे पण थोडी कडवट येऊन राहिली. अरुणाचल प्रदेशमध्ये पण कडवट आहे सर, ती टेस्ट अजून हे झालेली नाहीये. त्याच्यामुळे याच्यात इंडस्ट्रियलिस्ट त्यामध्ये आलेले नाही अजून. म्हणजे जसं द्राक्षाचे आले वाईनरी, तर ते याची वाईन पाहिजे त्या प्रमाणात ती निघून नाही राहिली त्या क्वालिटी. संत्र हे आपल्या देशामध्ये कुठे बनतं? संत्र सर महाराष्ट्र, काही भाग मध्य प्रदेशचा आहे, राजस्थानचा आहे, अलीकडे थोडाफार गुजरात आहे. त्यानंतर पंजाबमध्ये किन्नो संत्रा आहे, किन्नो. त्याच्यानंतर इकडे हिमाचलमध्ये खासी आहे, काही भागामध्ये कुर्ग म्हणून आहे. तर ऑल ओव्हर जवळपास आंध्रमध्ये होतं, जवळपास सर्वीकडे संत्रा होतो. सर्वात चांगली संत्री जी आहे ती महाराष्ट्रातली आणि विशेष विदर्भातली आहे. कारण इथली जी वातावरण आहे म्हणजे एकाच वेळेस उष्ण दमट, तर याच्यामध्ये आंबट गोड चव येतं. जी संत्र्याची गोळीची जी चव आहे, व्हिटॅमिन सी भरपूर, व्हिटॅमिन सी पण आहे आणि चव जी आहे सर आंबट गोड, ती कुठेच चव मिळत नाही. राजस्थानचा संत्रा गोड आहे, किन्नो खाल तर केवळ गोड आहे, एकदम गोड आहे. तर याच्यामध्ये आंबट गोड चव ही फक्त विदर्भात मिळते. चांगली असेल ना. वाईन सक्सेस नाही झाली सर अजून, त्याच्यावर काम चालू आहे. नाही कुठल्या ज्याची वाईन नाही झाली. साहेब सांगा आम्हाला की याचं वैशिष्ट्य काय आहे या नागपुरी संत्र्यामध्ये, असं वेगळं पण काय आहे जे बाकी संत्र्यामध्ये नाही? तेच सांगितलं सर की मी चव जी आंबट गोड आहे ती कुठल्याही संत्र्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे याला मागणी जास्त आहे. संशोधन करून ते तयार केलंय की नाही? नॅचरल आहे, भौगोलिक असल्यामुळे याला जो आहे टॅगिंग नागपुरी संत्र्याचा मिळालेला आहे. कारण इथलं वातावरण तसं आहे, जीआय टॅग. हा, तर वातावरण तसं आहे इथलं. आणि पूर्वीचा संत्रा होता तर बिया होत्या, आता नवीन जो सीडलेस आलेला आहे त्याच्यामध्ये बिया नाही. म्हणजे असेल तर फार ऍव्हरेज मध्ये 2.5 सीड येईल. मोठं संत्र आहे ते आहे ते. याला जो बहार आला आहे ना सर, तो 2-3 वेळा बहार येतो. जे आधी आलेला आहे तर त्याला ते साईज मोठी होतो त्याची. पण जसं कोकण कृषी विद्यापीठामध्ये जसं काजू फळावर किंवा आंब्यावर खास संशोधन झालं ते, आंबा मोठा कसा करावा, पिकावा, तर असं काही संशोधन संत्र्यांवरती चालू आहे? हो सर, इथे नागपूरला केंद्रीय लिंबूवर्गीय संस्था NRCC, तर तिथे संशोधन चालू आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, तिथेही संशोधन चालू आहे. संशोधन भरपूर झालेलं आहे. प्रश्न एकच आहे की ते संशोधन पुस्तकातून बांधावर पोहोचायला अडचण येऊन राहिलेली आहे. जी शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे तिथे अडचण आहे. नाही तर संशोधन भरपूर झालेलं आहे. इव्हन आता मी बऱ्याचशा इंटरनॅशनल कॉन्फरन्स अटेंड केल्या. ब्राझीलमध्ये संत्रा आहे, पण त्यापेक्षा आपलं संशोधन समोर आहे असं म्हणता येईल. मोसंबी संत्र्याच्या तुलनेत रोगाला जास्त बळी पडतं. आता जे खाली निघालं आहे ना ते वॉटर सकर आहे, म्हणजे जे रुस्टॉकचं ते खाली निघाले ना
छोटे फुटवे दिसतात. हा मोसंबीला असं का रोग लागण जास्त का होते? ही ससेप्टेबल आहे सर ऍक्च्युअल, त्यासाठी म्हणजे हिला पाणी बुंद्याला जास्त नको, बुंद्याला लागायला नको. आता हे झाड दिसतं, हे फायटोप्टेरा. केली जाते का? हो, छाटणी करता येते याची. आणि एवढंच ठेवणार मोठं होऊ नाही, मोठं होईल याच्या वाढेल पुन्हा. तिकडे फळ दिसतंय. याच्यात हो काही फळं लागलेली आहेत आणि बहार पण चांगला आलाय. किती वर्षाची झाड आहे? याला 4 वर्ष. आणि लावल्यापासून वा- नंतर किती वर्ष? हा मृग बहार आहे, जे मोठं फळ दिसतं ते. लावल्यापासून सर 4थ्या वर्षापासून म्हणजे फळ घेऊ शकतो, 5व्या पासून व्यवस्थित घेता येतं अगदी किती वर्ष देतात? त्याचं. संत्र्याची बाग जी आहे ती 30 वर्ष चालतं. त्या रुस्टॉक जर तो हा असला जंबेरी तर ती साधारण 20 ते 25 वर्ष, आणि रंगपूर किंवा ॲलिमो वापरू तर ती आपल्याला 35-40 वर्षापर्यंत नेता येतं. तुम्ही हे कृषी केंद्र किती वर्षापूर्वी सुरू केलं? मी हे कृषी केंद्र 2015 म्हणजे जवळपास 10 वर्ष झाले की हे सुरू केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना हा. प्रशिक्षण देणं, हा, त्यांना आधुनिक तंत्रज्ञान. नैसर्गिक शेती कशी करावी, तुम्हाला असं का वाटलं की अशा तऱ्हेचं एक केंद्र असं? नाही, कारण की मी एक कृषी पदवीधारक आहे. त्याच्यानंतर मला असं वाटलं की ज्या पद्धतीने जी शेती होत होती आणि शेतकऱ्यांचा ज्या पद्धतीने खर्च होतो आणि त्याला प्रॉफिटेबल राहत नव्हतं, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी शासनामध्ये नोकरीवर होतो आणि जे शेतकऱ्यांचे हाल मी बघितले, त्यानंतर मी नोकरी सोडली आणि असा विचार केला की आपणच या पद्धतीचं काहीतरी वेगळं करायला पाहिजे. आणि म्हणून मी इथे स्वतःचं एक आपलं सेंद्रिय खतांचं उत्पादनाचं युनिट हे सुद्धा सुरू केलं. आणि त्या अनुषंगाने जवळपास काही शेतकऱ्यांसोबत 3 ते 4 राज्यामध्ये जुळलो आणि प्रत्यक्ष त्यांच्यासोबत मी काम करत आहे. यासोबतच एक नागेश्वरा चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाबार्ड यांच्या अंतर्गत आम्ही बरेचसे प्रोजेक्ट राबविले, ज्यामध्ये एक शेतकऱ्यासाठी स्वाभिमान प्रोजेक्ट होता, त्याच्यानंतर एक कमी खर्चाचं तंत्रज्ञान त्या शेतीचा प्रोजेक्ट होता, किंवा वाडी प्रोजेक्ट होता जो 22,000 आदिवासी शेतकऱ्यांसोबत आम्ही राबवला. आणि असं सगळं करत असताना मी मनात असा विचार आला की आपण तर शेतकऱ्यांना सांगतोय पण तो प्रत्यक्षात आपण करत नाही. म्हणून माझ्याकडे ही जी 15 एकर जागा होती, या 15 एकर जागेमध्ये मी संपूर्णतः सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचं ठरवलं. आणि माझं स्वतःचं युनिट जरी असेल तरी शेतीला लागणारे प्रत्येक घटक कसे स्वतः तयार करता येईल या अनुषंगाने इथेच मी गांडूळ खत आहे, कंपोस्ट खत, नाडेप खत किंवा जीवामृत जवळपास मी ऑटोमायझेशन केलेलं आहे. आणि जवळ 10 एकर ते 12 एकरमध्ये मी वर्षाकाठी 1.25 ते 1.5 लाख लिटर जीवामृत सोडतो. डिकम्पोजर जवळपास 50,000 लिटर सोडतो. बायोगॅसची स्लरी सोडतो. प्रॉम कसं तयार करतं 5 रुपये किलोमध्ये, किंवा मायक्रोराजा 5 ते 6 रुपये किलोमध्ये कसं तयार करायचं, हे सगळी टेक्नॉलॉजी आम्ही इथे डेव्हलप केली. आणि इथे वर्षभर ट्रेनिंग चालत असतात कृषी विभागामार्फत, आत्मा अंतर्गत मार्फत. नॅचरल शेती कशी करावी? सगळे करावी. आणि इथे सगळे शेतकरी जवळपास वर्षात 8 ते 10,000 शेतकरी इथे व्हिजिटला येतात किंवा प्रशिक्षणाला येतात आणि माझ्याकडनं प्रशिक्षण घेऊन जातात. आणि प्रत्यक्ष जे काही मॉडेल्स आहे हे सगळे मॉडेल्स पण त्यांना दिसतं. आणि हे सगळं करत असताना मला शासनाने 2019 मध्ये महाराष्ट्र शासनाचा जो कृषी भूषण अवॉर्ड आहे तो सेंद्रिय शेतीमधला, तो मला 2019 मध्ये अवॉर्ड पण दिलेला आहे. कारण की जे काही मी काम करतो, जे काही शेती करतो त्या अनुषंगाने. आणि इथे संपूर्णतः शेती ही ऑर्गॅनिक आहे, सेंद्रिय पद्धतीने होते. पिकं घेतात? आम्ही इथे प्रामुख्याने आमच्या एरियामध्ये संत्रा असल्यामुळे मी संत्र्याचं पण पीक इथे लावलेलं आहे. त्याच्या आधी मी मॅक्झिमम भाजीपाला घेत होतो आणि आता संत्रा आहे, पपई आणि सोबतच भाजीपाला. आणि हे सगळं विकताना मी माझ्याच दैवयोगाने मला बायपासला माझी शेती असल्यामुळे मी बाहेर एक काउंटर घेतलेलं आहे स्वतःचं, आणि त्या काउंटरवरून आम्ही हा भाजीपाला विकतो. परंतु सेंद्रिय असल्यामुळे महाग न विकता जो बाजारभाव आहे त्याच बाजारभावाच्या दराने आम्ही इथे विकतो. आणि विषमुक्त अन्न असल्यामुळे नागपूरपासून लोक इथे येऊन घेऊन जातात, तर मला तो हे पण मिळतं. आणि साधं कॅल्क्युलेशन्स केलं तर मला जे काही कमिशन आहे, ट्रान्सपोर्ट कॉस्ट आहे, ही सगळी वाचते. त्यामुळे मला इथे ते विकणं पण परवडतं. आणि अशा पद्धतीने आम्ही एक 5 ते 6 एकरमध्ये भाजीपाला वेगवेगळे छोट्या छोट्या प्रमाणामध्ये लागवड करतो. नंतर मोसंबी, संत्रा, पपई, थोडाफार आता आंबा, हे सगळं आता आम्ही इथे लागवड केलेली आहे आणि आमचं सगळं सेंद्रिय पद्धतीने ते होतं.